हरिओम, मी प्रतीक्षा वीरा पेडणेकर, उपासना केंद्र बांदा. मी 2007 पासून बापूंकडे येते आहे. मला आत्ता जाण्या हल्लीच आलेला अनुभव, 5-6 महिन्यापूर्वी माझा हात न दुखायचा, कोपरमच्यामध्ये वरून इथून हात दुखत होता माझा. आणि असं खूप दिवस आले, म्हणजे असा मला वर हात केला ना तरी मला त्रास व्हायचा, किंवा असं झोपतानासुद्धा असं चुकून वर हात वर झाला ना तरी इथून मला दुखायचा, किंवा असं सरळ मग असं हात ठेवून झोपावं लागायचं. आणि असं बरं झाडू मारताना वगैरे किंवा काम करताना मला जाणवायचं की मला इथे हात दुखतो आहे म्हणून जाणवायचं मला. आणि असेच 2-3 महिने गेले. आता म्हटलं डॉक्टरकडे वर दाखवायला पाहिजे असा मी विचार करत होते, पण नंतर ना बापूने मंत्र गजर दिला आणि तो केंद्रावर आपल्या मंत्र गजर होत होता, त्यावेळी बापूने हात वर करून मंत्र गजर करायला सांगितला. तर आम्ही असा हात वर केला तर माझा हात दुखला, भरपूर दुखायला लागला. आणि तरी पण मी 1 वेळा 2 वेळा असा केला आणि वरून हात खाली आणि पर्यंत मला भरपूर त्रास व्हायचा. असं करत करत 1 महिना गेला. मी 2 वेळाच फक्त मंत्र गजर करायची आणि हात खाली आणायचे, पण वरून हात खाली आणेपर्यंत मला भरपूर त्रास व्हायचा. झाडू मारताना तर जास्तच व्हायचा, आणि त्या दिवशी झाडू मारायचे त्या दिवशी भरपूरच व्हायचा. असं करत करत 1-2 महिने गेले. मी मंत्र गजर चालू असं हात वर करून केंद्रावर व्हायचं आणि असं करत करत 2 वेळा, म्हणेपर्यंत 4 वेळा, म्हणेपर्यंत मंत्र गजर करता करता कधी माझा हात दुखायचा थांबला ना तो मला समजलं पण नाही. आणि आता 2 महिने झाले माझा हात दुखायचा कमी झाला आहे, भरपूर प्रमाणात कमी झाला. मला असं वाटतं की मंत्र गजरामुळे हात दुखायचा माझा कमी झाला. हरिओम श्री राम.